तर मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे अळूच्या पानांची पातळ भाजी, ज्याला आपण अळूच्या पानांचं फतफदं तसेच अळूच्या पानांचा गरगट असं देखील म्हणतो. तर आपण पाहू शकता समोर आपण इतकी सारी अळूची पानं घेतलेली आहेत आणि हे जे अळू आहे मित्रांनो, हे गावठी अळू आहे आणि हे अळूच्या फतफदं बनवण्यासाठीचं अळू आहे. अळूच्या वड्यांचं जे अळू असतं ते वेगळं असतं. ही जी पानं आहेत समोर, या पानांना खाज भरपूर प्रमाणामध्ये असते आणि हे जे अळू असतं याचे तुम्ही दांडे पाहू शकता. काळे असे हे दांडे असतात, त्याची आपण पातळ भाजी बनवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला एक पान मी यातलं उचलून दाखवतो. छान असं मऊ आणि लुसलुशीत हे अळूचं पान असतं. आणि मित्रांनो, अळू वड्यांची जी पानं असतात स्पेशली, त्या अळू वड्यांच्या पानांना पुढच्या साईडला लांब असं टोक असतं, तर त्यावरून तुम्ही अळूच्या वड्यांची पानं ओळखू शकता. तर मित्रांनो, आता ही अळूची पानं आपण कशी साफ करायची हे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, अळूची पानं साफ करण्यापूर्वी आपल्याला थोडंसं कोकमाचं असं पाणी तयार करून घ्यायचं असतं, कारण ही जी अळूची पानं असतात त्यांना फार खाज असते आणि जर तुम्ही असेच उघड्या हाताने त्या जर अळू साफ केलं तर तुमच्या हाताला भरपूर अशी खाज सुटण्याची शक्यता असते. तर त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही कोकमाचं पाणी सर्वात पहिले तयार करून घ्या आणि हे आपल्याला अशा प्रकारे हाताला चोळून घ्यायचं असतं. आणि तुम्हाला मित्रांनो, आता ही जी अळूची पानं साफ करताना जर तुमच्या कुठेही उघड्या अंगाला जर हात लागला चुकून, तर त्या ठिकाणी सुद्धा खाज उठण्याची शक्यता असते. तर तुम्ही तिथे सुद्धा थोडंसं कोकमाचं पाणी हे चोळून घ्या. तर हे अशा प्रकारे आपल्याला एक अळूचं पान घ्यायचं आहे आणि त्याचा जो दांडा असतो खालचा, तो आपल्याला दांडा साईडला काढायचा आहे. आता हे जे अळूचे दांडे असतात ते सुद्धा आपल्याला अळूच्या भाजी बनवताना घ्यायचे असतात आणि या अळूच्या दांड्यांवरती सालं असतात. आपण पाहू शकता ही सालं जी असतात ते अशा प्रकारे आपण काढायची असतात. तर बरेचसे जे माणसं असतात ती ही अळूची जी देठ असतात ती देठ घेत नाहीत भाजी बनवताना. परंतु मित्रांनो, एक सांगू इच्छितो, हे जे अळूचे देठ असतात त्यामध्ये सुद्धा खरी चव असते, जेणेकरून आपल्या भाजीची क्वांटिटी देखील वाढते. प्लस या देठांमध्ये अळूच्या पानांची सुद्धा चव असते, तर ती आपण आवर्जून घ्यावीत भाजी बनवताना. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही हे अळूचे जे देठ आहेत ते छानपैकी सोलून घेतलेले आहेत आणि ही जी अळूची पानं आहेत ती आपण यापासून सेपरेट करून ठेवलेली आहेत. तर हे जे सर्व देठ आहेत मित्रांनो, हे सर्व आम्ही छानपैकी सोलून घेतलेले आहेत. तर आता आपण अळूची पानं कशी चिरायची हे सुद्धा पाहणार आहोत. तर ही मित्रांनो, अळूची पानं आणि ही देठ जी आहेत ते चिरण्यापूर्वी तुम्हाला ही अशा प्रकारे अळूची जी पानं आहेत ती साधारण 4 ते 5 पानं एकत्र करून घ्यायची असतात आणि त्याच्यावरती आपण अळूचे जे देठ आपण सोलून घेतलेले आहेत ते देठ अशा प्रकारे ठेवायचे आणि त्यानंतर त्याची गुंडाळी करून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला याची गुंडाळी करून घ्यायची असते. त्यानंतर अळू आपण अशा प्रकारे चिरून घेऊ शकतो. मित्रांनो, पुन्हा एकदा मी लक्षात देऊ इच्छितो, जर तुमच्या हाताचं कोकमाचं जे पाणी आहे ते जर निघून गेलं असेल तर पुन्हा एकदा लावून घ्या, नाहीतर भरपूर सारी खाज आपल्या हाताला उठू शकते. आता मित्रांनो, हे जे आम्ही अळूचे देठ सोलून घेतले आहेत त्याचा कचरासुद्धा मी तुम्हाला दाखवतो. ही आपण पाहू शकता अळूची जी देठ आहे त्याची सालं आपण अशा प्रकारे काढून घेतलेली आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही साधारण 4 ते 5 अळूची पानं आणि अळूचे देठ चिरून घेतलेले आहेत. तर बाकीचे जे पानं आणि देठ आहेत ते सुद्धा आम्ही छानपैकी चिरून घेतो आणि त्यानंतर आपण पुढची कृती पाहूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही ही सर्व अळूची पानं आणि अळूचे जे देठ आहेत ते बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आम्ही यांना धुवून घेतो, त्यानंतर आपण पुढची कृती पाहूयात. तर मित्रांनो, ही जी अळूची पानं आणि देठ आहेत ते आम्ही स्वच्छ पाण्याने मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे. तर आता आपली पुढची जी स्टेप आहे, ही जी पानं आहेत ती आपल्याला एका कुकरमध्ये भरपूर असं शिजवून घ्यायचं आहे. त्याचं चांगलं असं गरगट होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण या कुकरमध्ये एक ग्लास भरून पाणी ओतून घेऊयात.
आता हे जे अळूची पानं आहेत ते आपण या कुकरमध्ये टाकून घेऊयात. तर अशा प्रकारे हा संपूर्ण कुकर भरून हा आपण अळूची जी पानं आहेत, देठ आहेत ते भरून घेतलेले आहेत. आता याच्यावरती आपण 4 ते 5 मिरच्या आहेत, हिरव्या तिखट मिरच्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्यांमुळे देखील याची चव छान अशी वाढते. आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ देखील मिक्स करून घेणार आहोत. आणि या अळूला आपण मस्तपैकी भरपूर असं शिजवून घ्यायचं आहे. चांगलं रटरटून त्याला शिजवून घ्यावं लागतं. तर आता आपण कुकरचं जे झाकण आहे ते अगदी असं वरच्यावर ठेवून द्यायचं आहे. आणि मेन म्हणजे कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि कुकरचं झाकण आपल्याला आतून लावायचं देखील नाही आहे. तर थोडा वेळ आपण हे अळूचे जे पानं आहेत ती चांगली शिजवून घेऊयात. आणि त्यानंतर तुम्हाला मी मध्ये मध्ये हे कसं शिजवायचं ते मध्ये मध्ये आपल्याला हटून देखील घ्यावं लागतं, ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मित्रांनो, साधारण 25-1 मिनटं झाले असतील. आम्ही ही अळूची जी भाजी आहे ती या कुकरमध्ये शिजत ठेवलेली आहे. आणि आपण पाहू शकता या कुकरचं जे झाकण आहे ते आम्ही वरच्यावरच ठेवलं आहे आणि त्याची शिट्टी देखील काढून घेतली होती. आणि ह्या अळूच्या पानांना स्वतःचं देखील एक पाणी असं ते सुद्धा पाणी सुटलेलं आहे. आणि साधारण एवढं पातळ झालेलं आहे आतापर्यंत. तर आपण कुकर भरून ही अळूची भाजी टाकली होती शिजवण्यापूर्वी. तर आता एक 25 मिनिटांनी साधारण एवढं अळू झालेलं आहे. तर अजून 10 मिनिटासाठी आपण सेम प्रोसेस करायची आहे. कुकरवरती आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे अळू जे आहे हटून दाखवणार आहे. तर आता आपण 10 मिनिटांनी पुन्हा या कुकरवरचं झाकण जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि फायनली आपलं हे जे अळू आहे ते मस्तपैकी शिजलेलं आहे. आणि छान असा या अळूचा सुगंध देखील माझ्या आजूबाजूला दरवळत आहे. तर आता आम्ही गॅस बंद करून घेत आहोत. आणि हा जो कुकर आहे तो खालती उतरवून घेत आहोत. आणि मित्रांनो, आता हे जे अळू आहे ते आपल्याला हटून घ्यायचं आहे. तर हटून कसं घेतात आपण एकदा पाहून घ्या. आता कुकरमधनं अशी वाफ येते, त्यामुळे तुम्हाला दिसतंय का माहीत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हटून घेतल्यामुळे काय होतं, तर हे जे अळू आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स होतं. आणि ते व्यवस्थित बारीकसुद्धा होतं. तर बारीक म्हणजे, आणि बरेच जण काय करतात, हे अशा प्रकारे अळू शिजवून घेतात आणि त्यानंतर या अळूला मिक्सरमध्ये वाटून घेतात. परंतु त्यामुळे मित्रांनो अळूला ना टेस्ट अजिबात राहत नाही. ते जे अळू आहे ते अगदी पिठूळ लागतं. म्हणून आपण काय करायचं आहे, हे जे अळू आहे ते आपल्याला हटून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जेणेकरून हे जे अळू आहे ते व्यवस्थित मिक्ससुद्धा होईल आणि ते बारीकसुद्धा होईल. जेणेकरून आपण जेव्हा हे अळू खाऊ तेव्हा छान अशी टेस्ट आपल्या जिभेवर तरंगत राहील. तर आपण पाहू शकता, आपण कुकरमध्ये ठेवण्यापूर्वी अळू किती होतं आणि हे शिजल्यावरती हे अळूची क्वांटिटी आहे ती किती कमी झालेली आहे. तर मित्रांनो, आता हे जे अळू आहे ते आम्ही एका टोपामध्ये काढून घेणार आहोत. आणि अळूचं अळूचं गरगटं बनवण्यासाठी इतर जे काही साहित्य लागतं ते दाखवणार आहोत.